आजचा बेत जो झालाय तो कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखा बेत आहे. छानच झालाय. बरं का सगळा संपवायचा आहे. हो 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 आधी तू संपव बघू. गो तेच घ्या. तेच घ्या गो. अरे पूनम ताई कसं काय कुठे हरवलाय म्हणतात सगळीजण. काय करणार. माका मेनू तरी सांगा. फ्राय केलेली कोळंबी आणि कोळंबी भात. कोलंबी कोळंबी माझी कोळंबी आणि आमची कोळंबी. आमचे नवीन नवीन शब्द येतात दरवेळी. नाही हा. चिंगळा. मग फ्राय केलेली चिंगळा आणि चिंगळाचा भात. मेन शेप आमच्यात यांच्यातला ह्याचा या काळ्या बडीवाला हे बघा तोंड करत गो या मेन हा. ह्या कशा सुपली कसं घेतलं का तू. चलो चला चला गो ते का सांग तोंडापासून ती कोलगेट फिरव म्हणून अशी वाद जाताना. नाही काय थोड्या वेळाने येता येऊ. परत लावलं. तुम्ही एक तोंडाखाली लावलं असं. सगळ्या कडीपत्ता अगोदर कशात टाकलं ती सुकत ह्या होता मग त्याचा रंग बदलता. बदल अरे चला कढीपत्ता आधीच टाकूच असतं ना पण तेलात. आम्ही लेट टाक वेगळा तुमचा ठीक आहे चालत म्हणून तर वेगळा बरोबर. चांगली वाटता. हो नंतर मग मागा शाबासकी देतात लोक. नंतर मग मागा शाबासकी देतात लोक. वा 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 अशी करतात. बरोबर बोललोस तू. ढवळे मम्मीच आहे आम्ही ढवळे मम्मी. बरं ढवळीचं काम इल्यावर बरोबर गेला. कधी गेला तर आपण नाही कळलं मग. अरे ढवळे मम्मी बघ. गो ढवळे मम्मी पाणी घेऊन ये जरा. गो ह्या घालू का भात घालता. हो चिंगळा आणजा. झाला चिंगळ टाकूचा टाइम झालो. तू हांचा गो तू खा. हा वास येता गो मसाल्याचो. टाकू का आपलो. कार्तिकीच्या हातात चव आपण काय हो म्हणा. ढवळल्यावर वास बघा इलो. काय खेळणार आहेस बा. तर एक गेम सांग तरी. म्हणजे गेम खेळायचो हा हा. कसलो गेम हा. काय माहिती नाही. तो काय गो मसाले हा ह्यो गेम खेळूचा. बाबा पटकन जोडणार. आपण ते स्टमक जरा हे बांधूया कापड बांधू म्हणजे कमी बसत बोलतात. मग काय मग उपयोग नाही. मग अशी माझ्या मारल्या चुरचुर होता. आता कळलं मग गेम. ताबत बाय बाय डेंजर. भारी आता भारी आता भारी जोरात जोरात. अरे तू बैला भुतू जा. मी बघतो तू मधी जर आवाज केला तू कमी भुतू टाकणार ना त्याच्यात. हा आता सांगतो. बाजू टाकणार हा. आधी बाजू पाठवणार. ह्याचा ह्या भाताचं नाव आजपासून छान भात. काय करायचं आहे आज छान भात. ह्या सगळ्यावर पुष्पाचं मत असेल ते फायनल असेल बरं का. हसला तर त्यानं काय बोललं ना हसला फक्त बघ. अजून पण काय अरे मेनू ठरवलं ना कोणी आजचं. मी खतरनाक. अरे रे कलर मेरे को अचानक से कलर और कार्तिक हाला आला गुलाल आला. हॅलो काय गो. येतो ना. होईल बाई काय. मी मला गेला आणू तुझ्या तकडी पण कुत्रो बघून पाठी लाव जामछणकरांची. कुत्र चावलो की. नाही मला भोका होतो. अच्छा मग वाटलं तुला भोगतास चावलं तर की तशी तुम्ही पण भोगतास एवढं काय. वय वय या बघ चला. काय. चल. थांब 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 पुणग्याचं पण येईल. येतोयस ना. बघतो आता. काय बघतो म्हणजे एकटा कुठे येणार एवढ्या अंधारातून. काय रे देवा. मग कोणतरी आणूक पाठव मागा. अंधारात बॅटरी बिटरी नाही माझ्याकडे त्याला एकतर. आणू. मग आता कशी काय यायचा तुका मगाचपासून येऊ काय ये एकटा काही नाही होताय. बघतोय चल. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्यात भागात मी विनय घाडीवकर आपले बऱ्याच दिवसांनी स्वागत करतो. जवळपास मी तरी 2 महिन्यांतरी व्हिडिओ चालू केलं आहे. ह्याच्या आधी बाबल्यान किती केल्यान ते पण माहीत नाही. बाबल्यान पण जास्त केल्यान नाही असं माका कळलेला. आणि आता डायरेक्ट आम्ही खायच्या व्हिडिओ दिला डायरेक्ट तर आता तुमका कळत थंबनेलवरनं कळलाच असत.
तर आता पुढे काय आता आणि बाकी आता आमच्या कॉल चालू होते त्याच्यावरून मग धांदल गडबड कळली असतात. आमका लेट झालेला वाजलेत बघा आमका किती 8:45 झालेत आणि अर्धी आमची टीम पुढे जाऊन पोचली पण. आणि ह्या आता अंधारातनं जाऊचा. तिची बॅटरी कशी हलता गो नाही इथं काय तुझ्या भरोश्यावर मी चलतोय हा त्याप्रमाणे बॅटरी पकड. हां पुढेच पकड तुझ्याच पायाखाली पकडते आधी. तू चाललंस की मी बरोबर चाललो. हां चला अशा प्रकारे आम्ही फायनली पोचलेलो आहे. कॅमेरामॅन फोकस करो. फोकस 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 करू म्हटल्यावर केलं कॅमेरामॅन फोकस. माका काय बघतो कार्टी का लपली दडान रवली की हां मग गेली ती काहीतरी बिळात गेली चुकीच्या बिळात गेलेली. अरे पूनम ताई कसं काय कुठे हरवलाय म्हणतात सगळीजण. काय करणार. थांब देतोय ना तुका. वा तयारी बियारी झालेली दिसता तुमची. म्हणजे खरंच गेली आहेत ती रवली काय पण लपान रवलीत लपान रवली खोकडे गेलास को चिमटलास को काय जातात अंधारात ना एवढा तुम्ही लवकर येऊन गेलास काय गो. आम्ही याची तयारी केला सगळी. ही एवढं तो कांदो आणि एवढं तो तांबाटो कापलास तो हे ना काय केलं ना माका पहिलाचा. भरपूर सोडलंय हा कमी नाही. साईज बघ कसली आहे ती. नाव काय तो वेगळं तुमचं नावाचं काही संबंधच नाही हा. तो झाल्यावर आपण ठेवूया काय करणार तुम्ही तो आपण झाल्यावर ठेवूया नाव. पण तुम्ही प्रयत्न काय करणार असतो का सांगा फक्त. किती काय केलं तरी हा कोलंबी भात कोलंबी भात कोलंबी भाताचा प्रयत्न. अच्छा चालू बिर्याणीचा प्रयत्न तो चालू आपण काय काय हो ते अचानक होतं. स्पॉन्सर कोण आजचो स्पॉन्सर कोण नाही सगळ्यांका घेतलेले आहोत. असं माझ्याकडे खबरच नाही आली म्हणून माका वाटलं तुम्ही मला डायरेक्ट जेव बोलवला असं ₹200 गेलेले आहोत. असं माका वाटलं मी आपलं बोललेलं आहे एका फोनवर. साक्षीत द्यायचे आम्ही दिले. मी बाबा 4 बटाटी देणार आहे बाकी तुम्ही काय हो कर माझं ठरलं. चालतच नाही रे. मग काय मग बघा काय तर ह्या टायमाक मी सांगितलेलं मी फक्त बटाटी आणणार आहे. गेल्या टायमाक तुम्ही बटाटी आणलं गेल्या टायमाक तुम्ही बटाटी आणलं यंदा मी बटाटी. तर मित्रांनो मे महिन्यातला व्हिडिओ तुम्ही बघितला असालच पुणग्याचो आणि माझं होते मे महिन्यात का पार्टी करूची आहे मे महिन्यात. हां ओके ओके मागे बाबत केलीच माहिती चालेल. तर लवकरच तुम्हाला परत एक नवीन पार्टीचा व्हिडिओ येणार आहे पुणग्याकडची पार्टी. तेव्हाच आम्ही ठरवलेला होता की आता लवकरच पार्टी करणार. ती लवकर काय झाली नाही त्याच्यात महिना गायब होतो. मी गायब होतो. मी आज अवतरलोय तो आता डायरेक्ट पार्टी जो नाही आधी सगळं टाकलं जाते. खाली सगळं टाकाय म्हणजे टाइमच नाही. आपण आतापासून टाइम मिळत आता जरी सगळी कामं माझी झालेली आहे. आता पार्टी दर महिन्यात पार्टी आहे. क्या बात आहे. आता म्हणजे दर महिन्यात तुमचा पार्टीचा व्हिडिओ फक्त 12 महिन्यातले 1 महिना आम्ही पैसे देणार बाकीचे पैसे पुण्या देणार आता आता नाही. हा ह्याच्यात हा तरी होईल फालतू म्हणजे यांनी पण पिक्चर जाऊचा काढलेली पिक्चर काय तुंबाडची मंजुळा. तुंबाडची मंजुळा पिक्चर तुम्ही पाहिलाय का मित्रांनो. भूताचो हा भूताचं म्हणजे त्याच्यात काय केलं भूत असं गावात आपणच भूतवाडी. तुंबाड एक शापित गाव असतं. नाही व्हिडिओ टाकी ताकद वाटतं पिक्चर जायच वाटतं. 5 जूनला 5 जून म्हणजे झालो आजच. 8 दिवस लागतात. हा झालो पिक्चर रिलीज. जाऊया परवा. नाही हे तर कमेंट करतील प्रेक्षकांनी बघितलेलो असतात ना. खाली कमेंट करून सांगा आमका कसं वाटतो त्याच्यावर जाण्यात मजा. एसटीत मागा तकडे पिकअप करा एसटीत. हा बाय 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 डेंजर काम. हा हे गाडीत रोज जातात. फक्त कंडक्टर सांगितलं दाबोळे सगळ्यांनी
तिकीट काढणार. हा चालत हा ठीक आहे हा ओके चालेल चालेल. हा चालत पण इतकी मंडळी किती आहे भरपूर आव. मी डायरेक्ट मी एवढीची तिकीट काढणार आपण एवढी ना आणखी ती तुमची तुम्ही बघा आमची तुम्ही आणि अख्खं गाव घेऊन गाव अरे घेऊन गाव ना मग एवढीच चालत ना मग चालत. तो आता झाली गाव. एवढ्या टाकशी ना की पिक्चर संपल्या हा. आम्ही बघूया टाक. ह्या मेन गोष्ट हा. पण नाही व्हिडिओ लवकर जाईल लवकर म्हणजे हे लवकर म्हणजे लवकरच उद्या आज 5 तारीख उद्या नाही तर परवा जाईल परवा गेले तर परवा आपण जाणार बघू. हा मग जाऊया ना चालेल. हा ओके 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 डन. डन कसं जाणार खय जाणार तर सगळा पुढच्या व्हिडिओ त्यासाठी तुमका व्हिडिओ बघूचा लागत आणि आमच्या आधीच्या पार्टीचा व्हिडिओ बघितला नसताल त्याच्यात पण आम्ही काय मेनू केलं वगैरे काय खिचडी झालं भात. खिचडी भात केलं काय केलं बिर्याणी करूची बिर्याणी प्रयत्न होतो यांचो मेन शेप आमच्यात यांच्यातला ह्याचा या काळ्या बॉडीवाला हे बघा तोंड करत गो ह्या मेन हा हे कशी सुपली कसं घेतलं का तू चालला कशा गो घेतलं सुपली तू गो बारक्यांची डोकी टाकली. आहे चला हेल काढून बोल हा, आतापर्यंत जेवढे आतापर्यंत चॅनल कधीपासून चालतं त्याच्यामध्ये आम्ही खयच कधी पिक्चर का गेलो नाही कारण की हय आसपास खय थिएटरच नाही हा. देवगडात एक हा तर तुम्ही बघितलं वगैरे नाही बघितलं एकदा नाही ह्याच्यात मी दाखवलेलं नाही हा. आम्ही गेलो आपण मग आता देवगडात जाणार आहोत हो हा देव म्हणजे तुमका थिएटर पण बघू मिळा माका मेनू तरी सांगा फ्राय केलेली कोळंबी आणि कोळंबी भात कोलंबी कोळंबी माझी भात कोळंबी आणि फ्राय. आमची कोळंबी आमचे नवीन नवीन शब्द येतात दरवेळी हम्म. नाही हा. चिंगळा मग फ्राय केलेली चिंगळा आणि चिंगळाचा भात सही कोणबी भात कोळंबी भात कोलंबी भात. कोण हे करणार कोण आपण गो तू भांडी घासणार परत मी घेते थांब 1 मिनिट. पण गेल्या वेळी नाही घासली नाही कोणी घासलेले ते धुवून पण आधी मग कशा करूया हे टाकून चला येऊ दे. एक पार्ट झालेलो मेन महत्वाचं आता पुढच्या पार्टात प्रवेश करूया रेसिपी सांगा तरी काय करता असते हम कुछ भी बनाते खाणे का काम मनासारखा मसाला आणि मनासारखी हळद आणि बस बस जास्त नको सगळ्या मनासारख्या हा हा मस्त मग ही अशीच रेसिपी मला आवडत म्हणा किती तेवढं नाही. मीठ टाकू काय मी मग मीठ टाकू हे मीठ मीठ सोडून काय पण मनासारखं तुझा हात लागलो ना ते ह्याच्यात टाकी का ती वाली टाक. मासो पण दिसता फ्राय मध्ये हो त्याचे त्याचे मासे कोणचे? चिंगळा खायचा. चिंगळा खाण्याची. नाही काय बरं त्याच्यासाठी स्पेशल मासे आणलो ही चिंगळा न खाणारी मंडळी मला जाम आवडतात आमच्या गावचं मी माका आवडतो पण मी नाही नाही मला ती चिंगळा न खाणारी मंडळी आवडतात बरं झालं. बरं झालं. हात नाही लावले ना. आणि ह्या एलोवेरावाला पुष्पाताई आहे. सांगितले मी हो मी सांगितले कारण ते का बहुतेकदा बघलंय. त्याच्यात पायदेशी आहे, त्याच्यात पायदेशी. मी काय सांगितलं, ह्या पुन्हा ताई, ह्या पुष्पाताई म्हणून. पुष्पाताई वर काढला. म्हणजे दोघांचे वेगवेगळे ब्रँड हा, सगळे क्या बात आहे अरे तुम्ही ह्या करतास ना कोलंबीची बिर्याणी काय करतास कोळंबीची खिचडी खिचडी त्यासाठी सुहानाचा मसाला वापरलास चांगला आम्ही खालच्या पण आमका काय जो मिळत तो या काय यो बादशाच म्हणजे प्रत्येक कंपनीचं तुम्ही प्रमोशन करतात चांगला एव्हरेस्ट रावलो तो आणणार होता पण विसरलो. चलो चला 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 गोंगटा घेऊन पाहिजे. चला नी. आणि नाचा. चला ना चला ना ह्या तर आपण दाखवलं होता या पूनम ताईने ह्या बांधल्यांता ह्या नवीनच आहे या व्हिडिओत पहिल्यांदाच दिसता ना गो तर बाकीचं सगळं करूच रे अजून बससाठी गेलं आमच्यासाठी मस्तच काम केलास हो ते का सांग तोंडापासून ती कोलगेट फिरव म्हणून अशी कोणाक पुष्पाक सतेज घे कॉलगेट कॉलगेट दंत काउंटी वाज जाताना नाही काय थोड्या वेळाने येता येऊ परत तुम्ही एक खाली लावलं असं काय काय लावलं तोंडाक आत बापा तुम्ही खरंच ती आगळाची बाटली घेऊन आणि हातात थोडं थोडं आणि तोंडाक फासतो थोडं थोडं हो वाज जायत मग आणि गोरा अशी हा तर मित्रांनो परत कमेंट करशाल दीपिका पास झाला की नाही तर बाबा पास झालेला चांगल्या मार्काने पास झाला आहे 200% ना हा तेल टाक मग नाही आता तर त्याला ते शिजूया आपण त्याला तर तांदूळ शिजूया सगळे हा चालात पाणी ऐवजी तेलच टाक हा माका चालत तो माका आण जागून अंबानीच्या तिथे आपण खरं काम बोलतो, करतो हे माहिती कुठं? तुला? आता केलं असतं येल्लाच, लावलाच नाही गोबूस मेहंदी लावची नाही आगुळ तो आणि यंदा तो खरं काय फुटलेलं असत नर बी कसं तर
काय खेळणार आहेस बा तर एक गेम हा सांग तरी म्हणजे गेम खेळायचो हा हा. कसलो खाऊन गेम हा झाल्यावर काय माहिती नाही खाऊक झाल्यावर का माका झोप येता गेम कसले खेळत बसता अगं मेलून आधी खेळून जाऊ म्हणजे तेवढी भूक मग. लागत. मग त्याच सांगतोय तुम्हाला नाही माका तशी पण भूक लागलेली आहे खाऊन घे. तो काय बघ मसाले हा ह्यो गेम खेळूचा हा हा चालत चालत सांग बाबा पटकन बोल ना पण ते स्टमक जरा हे बांधूया कापड बांधू म्हणजे कमी बसत बोलतात मग काय मग उपयोग नाही मग अशी माझ्या मारला सुरू सुरू होता आता कळलं माका गेम गावाच्या गावात कसलं वाजता लागतं. बघूनच बसलो आईच्या गावात तुझं लय लागतं तू जरा सांभाळू कसं लागणार आहे? ए असं काय नाही गेम हा बाय लागणार तर लागणार तुम्ही गेम तुम्हीच काढलात मग बा तुम्ही गेम काढलाच कशा मग काढायचं नव्हतं. मग काय रे त्याला तरी तापान दे कपडे टाकूया सगळं ठेव आखूया आणि नको आता रवण दे. तिथल्या तर रवण दे ना. ए बाबलो खाया बाबल्यात चांगलेला होता मग बाबल्यात चांगले मी पैसे नाही दिले तरी खाऊ की म्हणजे येणार हा खाऊ येणार आहे गो. पण माका बाबलो बोललो मी नाही येणार आहे मी माझं ऐवजी दुसरं माणूस पाठवलेलो आहे हा गेल्या वेळी त्यांनी काय सांगलंय? नाही गेल्या वेळी माणूस पण नाही पाठवलेले आहे नेक्स्ट टाइम त्याच्याकडनं पैसे घेत जावा तुम्ही बाबल्याकडनं हा नाही मग नाही इलो तरी झालात मी सांगले ना, तू पैसे दे पैसे दे नाही तुला देणग्याचं पुरत दिलं. तू राहिला तरी जरा पैसे दे. पैसे दे हो अगो, मी किती छान बघ. त्यांच्याकडे कोलंबी घेतलं ना, त्यांना सांगायला माहिती आहे, पापलेट किती अजिबात टाकावं. पाडू नको हा, साक्षी. टाकल्यानी त्या घराकडे ठेवून दिलं असतील पापलेट देणारच नाही. बघ ताबा पुसून घ्या पाडू नको ओके. खेळायला पडतं ते. आधीच सांग त्या पाकळ्यात पडलो. चॉकलेट मोठी सांगलंय गोटा कांदा आगो काय केलास ती बाबा तुम्ही काय म्हणता? पापलेट सोडून तर काय आहे मग? ट्रेनर होती कोलंबी. सगळ्या कडीपत्ता अगोदर कशात टाकलं ती सुकत या होता मग त्याचा रंग बदलता बदल अरे सरदार, कढीपत्ता आधीच टाकूच असतं ना पण तेलात आज कोणता? आम्ही लेट टाक वेगळा तुमचा ठीक आहे चालत बनवणार. म्हणून तर वेगळा बरोबर चांगली होता हो नंतर मग मागा शाबासकी देतात लोक हम्म खाऊन गेल्याच्या नंतर ना. वा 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 अशी करतात नंतर दुसरा विषय काय तो बात केली. हे तुम्ही पिक्चरचा फिक्स करा परवा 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 फिक्स. पिक्चरचा उद्याचा दिवस आहे तू जातो ना देवगडात रोज येताना तिकीट काढ तिकीट थंय जाऊन जेव्हा पिक्चर सुरू होत्या 10 मिनिटं आधी तिकीट देतात त्याच्यानंतर म्हणजे आधी एक दिवस आधी तिकीट नाही काढू शकत नाही देत मग काय मी पण पहिल्यांदा ऐकलं. तो रील्स करता तो देवगडची पण माणसं आहेत म्हणतात त्याच्यात हम्म माणसं खायची वासा देत आपणा काम काय आहे, बघूचा. हम्म हा त्याच्यातला काय माका मध्ये बसवा. नाही तर मंजुळा येत मंजूर आहेत मानेर बसा. ह्या तुमच्या पार्टीचे पैसे देत नाही होय साला आता आठवला मागा कसे? बर्थडे हेचो झालो खय होतास तुम्ही मग आमच्याकडून घेतले जात पैसे ते तुम्ही बघून घ्यावा पार्टी नंतर पुन्हा करायची नाही नाही पार्टी देणार का? नाही नाही त्या पार्टी आता कबूल करा व्हिडिओत माका रेकॉर्ड होऊ का या नाही नाही मग कबूल कर गो. हा नाही तर कबूल नाही करू मग राहा गडबडीत ना रेसिपी काय चालू होती कळत नाही हा. जाऊ गं तुमचं आणलं बारकं. चमचून कधी काय काय तुमच्यासारखी लोक असतील ती करतील तरी तुमची रेसिपी बघून नको आणू गं तुम्ही. खिचडी भात ना यावेळी गो बाय, किती नॉनव्हेज खिचडी भात नॉनव्हेज पण पुन्हा ते येत्या नाही होणार. बरोबर बोललोस तू ढवळे मग ढवळे मम्मीच आहे आमने त्याला ढवळे मम्मी बरं ढवळीचं काम इल्यावर बरोबर गेला कधी गेला तर आपण नाही कळलं मग कसलं दाखवते? अरे ढवळे मम्मी बघ. गो ढवळे मग पाणी घेऊन ये जरा. गो हे काढू का भात किती आता. पडती? गो चिंगडा आणजा झाला चिंगड टाकूचा टाइम झालो तू आणजा गो तू खा हा वास येता गो मसाल्याचो टाकू का? आपलं होय आ. छे. तर मित्रांनो अशा प्रकारे कोलंबींनी यांच्या वाटणात उडी घातलेली आहे परतूक नको ते याक राहुला बघ चिंगूळ त्याच्यात तुझं आहे का? नाही, घेऊन जा. घेऊन जा चल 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 शी मी परत हात लावलेले नाही. तू टोपाई पण लावून तुझा चिंगडा तू आज इकडे येता मग कार्तिकीच्या हातात चव आपण काय हो म्हणा चमच्याकडे चव कार्तिकीच्या वास बघ ढवळल्यावर वास बघा इलो घेऊन जाऊया हे झालो राईस टाकलास पण मस्त फटाफट अरे मेनू ठरवलं ना कोणी आजचो मी खतरनाक अरे रे
कॉलर मेरे को अचानक से कळाला और कार्तिकी हाला आला उला लाला बघ उद्या सगळी सकाळी संडासात धावते हा व्हिडिओ चालू आहे माका वाटलं काहीतरी सांगतो मी कॅमेरा अपलोड केलं. याच्यात काय यार? सगळीच जात नॅचरल आहे नॅचरल. मला सांग अरे टॅड्या मीठ टाकला मीठ रवा सही आहे सही आहे सही आहे. रोज माझं ह्यो डायलॉग आज तू घेतलंस पण आता बोल ना पुण्या. मागाशी बोलत मगाशीच त्याका सांगितलंय मगाशीच सांगितले टाकूया म्हणून विचारते मग का टाकलास की नाही? तुला मगाशी सांगलं की नाही मीठ टाकूया म्हणून हो मीठ मग टाकलास की नाही पण? टाडाव नाही ना. दुमदुम टाडाव अजून काय करूचा? कोलंबी फ्राय फ्राय. मग भाजी कसली बोलतो? भाजी भाजी नाही मतलब भाजी कोण भाजी भाजीत कोण? अच्छा फ्राय फ्राय. आणि शाप शिजू देऊ नको असं उघडच असं देत सकाळ नको होय, आपण हाव ना तू आम्ही नाही नको जातो बाहेर खेळ परत घेऊन ये मग हे हा हा खेळाय आधी खेळाय जेवण मग झोप येणार रे. काय आधी खेळ? काय रे मासो? आंबू माशाच्या तुकडीसारखं सुरमईची तुकडी वाटतं तशीच लागता. आगळ जास्त पडलो त्याच्यात. पूनम काही सारखंच वा तेजू भाटावर जा हा साक्षीक नको सांगा साक्षीक तेवढा ज्ञान नाही भावाची ढवळ ते ढवळ म्हणजे साक्षीक ढवळण्याचं ज्ञान नाही असा. हा सही आहे. साक्षी रडा मजाच आहे मग मेनू आज मजाच आहे. मेनू मजाच आहे मजाच आहे तुका काय बांगडो आणल्या की? नाही तर काहीतरी हा खरबे खरबे साक्षी सांगण्यात काय तर काय तर हे आणलंय म्हणून काय तर सौंदाळ आहे. एक डाव खरी खेळ ना मी जेव्हा मारीत जाणार तेव्हा दिशी. हा चालेल. थांब दाखव एकदा मारून दाखव कसा लागतात आधी. गो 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 तू पहिला भूतू जा. मी बघतो तू मधी जर आवाज केला तू कमी भूतू टाकणार ना त्याच्यात. हा आता मी सांग. तुका बाजू टाकणार हा. आधी बाजू पाठी अरे मगा सारखे जर जोरात बसता मग छा एक पण नाही गावात आहे का? काय उपयोग नाही नंदन. मोठी बाता मारूकच गेलस तू. हळूच बसला रे. कार्तिक विचार हा सगळ्यात ताबक तक बाय बाय डेंजर. एका धरल्या. भारी आता भारी आता भारी जोरात जोरात. अरे
हे का हे मग ह्याच्यावर राज्य वया हा ठीक आहे ह्याच्यानंतर ह्याच्यावर हा. तर मित्रांनो आजचा मेनू बघा मस्तपैकी फ्राय केलेली कोलंबी आहेत, मासे पण आहेत. सुरुवात करायची का ग बरं का नको नॉनव्हेज नॉनव्हेज अजून एक पत्रामध्ये पंकजाचं नाही ना? पंकज भाऊजी कुठे आहेत? ठीक आहे मग. तर मित्रांनो बाबलो नाही हा, कारण की बाबल्यानं पाठवल्यानं ह्यो त्याचो मेन माणूस असिस्टंट तो त्याची जागा चालवता ना रे. हां भाताची जरा टेस्ट घ्यावा पटकन आणि मग रिव्ह्यू द्या एकेकाचो. जरा पास करा पाणी. सुंदर ना लाजवाब ए, नंतर ती नाही का? विनोदात पाणी दे. नंतर- मस्त ना कोलंबी पण मस्त झाली फ्राय. साधं पाणी आहे. खई तू कधी भाताचं मग पाहिलं नंदन भात पटकन भात असो खाऊन टेस्ट करून सांग आता ऍडजस्ट करा पाणी. भारी येतं. काय म्हणतो थांब मेन माणसा घेऊया अरे, भारी झालं, मी सांगायचं आवाजचा. लई दोन. हो, खोटा बोलायचं नाही, तू खोटा बोलणार. आणि पत्त्याचं काही तू फक्त. थांब मेन शेप लागतं बघा. बरं लागतं मस्त हा? झालं. मस्त झालं. उद्या इथं एक शिक. हम्म. आजचा बेत जो झालाय तो कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखा बेत आहे. छानच झालाय. भात चौचौपणा केली नाही, भाताचं काय करायचं? प्रत्येक महिन्यात आम्ही शेफ म्हणून टेबलात ठेवणार. इतकं भारी. बोल बाय. तू चांगलं झालं, मी सांगतो गोल ना. पाहिजे. आणि हे बघ, चांगलं झालं. भातात आधी कोलंबी भेटतच नाही एवढं भात चालू होतं. पदार्थ आमचा धोको दे. आम्ही धोको देत नाही. तुम्ही पदार्थात धोको दिलास. बरोबर. सगळी शांतपणे जेवतात म्हणजेच त्याच्यावरच कळलं असं. मुलांनो बरं का हम्म. सगळा संपवायचा आहे. हो आधी तू संपव बघू. पुढ्यातला एक पहिला एक घे घास घे घेतला मी. घेतलास. अहो लागतं चांगलं. मग सगळं पण वाईट नाही. वाईट कोण बोलला एक तरी माणूस. तुमच्या मनातलं बोललंय. तू तुझ्या काय? आणि बरं जावाची गरज नाही. Direct म्हणत होते, मी घे गो. कार्तिक आवशी सांगा लिहिलं पार्टीत जातं आज औषध लवकर बनव. मेनू सांग आवशी काय मेनू होतो तो. हां छानच झालेला मऊ दूध खिचडी. मग दाल खिचडी लोकांनी खाल्लेली असतातच आमची वेगळी आहे कोलंबी खिचडी. कोलंबी खिचडी. आणि अशा प्रकारे पावसाचं आगमन झालेलं आहे. म्हाताऱ्या माणसांचा उपयुक्त अशी आहे. भाकरीने असं. बाबल्यान पाठवली 2 मंडळी मुकाट खातात. ऊन आहे आणि चून आहे. मार पण मुकाटच खाल्ले त्यांनी. खा बाळा दमलं असतील मार खाऊन. बरं पळायला जातो ना, एकच घे. मार तू मला. भात आणखी सार केला असता डोक्यांचा आणि सगळी घालला असता. हा, एक नंबर दिला. एक नंबर. आता तर गप्पच राहू झालं आता प्रोग्राम छानच झाला मन. या सगळ्यावर पुष्पाचं मत असेल ते फायनल असेल बरं का. हां नाही खाशील काय त्याच्यातच टाइमपास करशील जाता हो का असं काय लहान पोरांसारखं करतं. घे. भात घेऊचा कार्तिकी नाही ना. नाही. सगळ्यांनी डबल घ्यावा. आणि मुलं कोणी खावा. हसला तर त्यानं काय बोललंच ना हसला फक्त बघ अजून पण आवडलं का म्हणू असलं. काय आवडलं का म्हणू असलं वाईट. भारी ह्यो रिव्ह्यू सगळ्यात बेस्ट होतो. कायच बोलला नाही. हे खावा रे छानच झालं. ह्याच्यात जो उरेल भात तो आमच्याबरोबर पार्सल करून बाबल्याला पाठवा. तो पण बोलेल छानच झालाय नशीब मी आलो नाही. मी घरात पिटी भात खाल्ला तर बरंच झालं. आम्ही तर आले आम्ही त्यांना. रामनिशा ते कोलंबी सगळं चाली येत मिळाली. गेली पुन्हा. कोणी हा प्लॅन केलेला बरं. मी नाही बाबा. हे आधी जेवण करायच्या आधी सांग. हा बघितलं तुझं लक्ष बरोबर. कोणी केलेला ग तो? कोण तो
प्लॅन परफेक्ट होतो. हा बनवताना ढवळणारा माणूस बरोबर नव्हता असा बोल. बघलं ज्यांना प्लॅन केला त्याच्या ताटात कोलंबी बनली. बाबा ज्यांना आणल्या ना त्याच्या परत विनोदा पाडलं. तू असं एक एक चमचो एकेकाच्या नरड्यात घातलंस तर पटापट सपात. हे तुम्हाला द्यायचं नाही. पुष्पाच्या घातलंस तर बघ. साक्षीक वाढायचं साक्षी पहिले. तुला तू हेंका वाढलेले मी नाही खाते. तू जरासं वाढलं. घेऊचा साक्षी मारी मुस्काटात तुझे साक्षीच्या मुस्काटात बसताला बघ. होय होय तू साक्षी मुस्काटात बसणार. कायला पुढच्या वेळी मी भात असंच करणार. पुढच्या वेळेचा प्लॅनिंग भात ना भात डाळ भाजी बस. भात डाळ भाजी बस. पण तो एकच किंवा एवढंसं एक पावसाळ्यात बना एवढं तुमच्या पुढच्या प्लॅन मध्ये मी तुमका मॅगी करून घालीन. बरोबर बोलते. मॅगी मॅगी पुढच्या वेळेला मॅगी परवडत नाही तर पास्ता बनवणार. नको पास्ता सांग बनवायचं. मग पास्ता भारी लागता हे का काय. हा पास्ता झाला मॅगी. हम्म. बरं पास्ता. बटाटे पुढच्या वेळेला बटाटे एवढे करायचे. मी बटाटे आणणार तेल चार. आणा. 4 आणणार बटाटे. 4 बटाटे कुरणार. मी 4 ह्या 4 तो 4. मग तेल पण एक एक वाटी घेऊन ये. अरे चार जणांनी आपल्या भांड्यात असता. माका मॅगी होईल. आपल्याकडे कुठे चढून झाले की तेल वतायचं आपल्या भांड्यात परत दुसऱ्या भांड्याला तेल पण वतायचं. पुष्पा तू किती बटाटे आणणार. 4 4 हा झाली आहे फिक्स. म्हणजे गीताक्षी तू मिरच्या. 4 काय 5 आणणार या. मी 3 आणतोय मग आता एक कमी. पाव नको. पाव आण ना तू आणत असेल तर काही टेन्शन नाही. देवगडला तशी पण तूच जातेस. पाव किती यू पावला या या पावांना. पावाला तू जे का वय होतं ना पण त्याचो पाव आणा कसं. पा काय या याचं काय नवीन. आकडी आपण चिंगळं काय पण चिंगूळ काय गावत नाही. सार भात मस्त झाला साईजा. नाही नाही मला हाच आवडला. छानच भात होता. ह्या भाताचं नाव आजपासून छान भात. काय करायचं आहे आज छान भात. परगी पुढे त्याच्या फक्त माझी श्वास लावून नको तुला घेतला मी टाकतो. नको मीठ वापरता काय काढी नाही काढायचा. डमराक टमराक झाल्या की काढता कसा कधी डमराक टमराक. मित्रांनो चला आता पाऊस पडतोय. एक वेगळंच हास्य दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर. पूनमताईला बाय बाय तरी करा. बाय बाय पूनमताई. बाय बाय पूनमताई बाय बाय. छानच झाला प्लॅन. पुढच्या प्लॅन मध्ये भेटू. थांबा आधी बाय बाय कर. राम हे थांबा. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा प्लॅन मस्तपैकी झालेलो आहे. आणि ह्यो प्लॅन तुमका कसं वाटलो खाली कमेंट करून कळवा. आणि अशीच प्लॅन आमची आता दर महिन्यात होणार आहेत. मेनू पण आमचे असेच होणार आहेत. मेनू पण काय फरक पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. हा फक्त पुढचं शेप बदलणार पण मेनू आमचे असेच. हा मी असणार म्हणजे प्लॅन भारी होणार. पण टेन्शन नाही. चला मित्रांनो भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. एक माणूस अजून जेवताचा मन लावून. बाय बाय. पाऊ बी मंडपात दूर न पोता पाहत करणार पत्नी तिला शोभेल सुना तुम्हाला विचारा तिच्या बाबांना. बाबांना म्हणजे मुलगी द्याल काय भात खायला. मुलगा आहे का मला जाणार बापटा. जाणार पुलावरनं. ए पुळगे